शहर के नंदनवन परिसर निवासी हवलदार अशोक मुळे इनके पत्नी का आरोपी नवीन सुरेश गोटाफोड़े ने गला रेत कर हत्या की है। अशोक मुळे की पत्नी सुशीला उम्र 52 वर्ष ने अपने बेटे के परिचय वाले आरोपी नवीन सुरेश गोटाफोड़े को घर आने से मना किया था। हवलदार अशोक मुळे की पत्नी सुशीला उम्र 52 वर्ष ने अपने बेटे के परिचय वाले आरोपी नवीन सुरेश गोटाफोड़े घर आया था। सुशीला ने नवीन को अपने बेटे से मिलने नहीं दिया, उसी वजह से गले पर चाकू से वार कर सुशीला को जख्मी किया। हवलदार अशोक मुळे की पत्नी सुशीला उम्र 52 वर्ष ने अपने बेटे के परिचय वाले आरोपी नवीन सुरेश गोटाफोड़े घर आया था। सुशीला ने नवीन को अपने बेटे से मिलने नहीं दिया, उसी कारण आरोपी नवीन सुरेश गोटाफोड़े ने गले पर चाकू से वार कर सुशीला को जख्मी किया। चाकू ने वार के लिए तिथनं आतमधून इथं आम्ही बाहेर आणलं, ह्या स्विफ्टमध्ये वरून त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं, तिथनं मेडिकलला, तिथे त्यांची डेथ सांगितली। एवढं काही माहीत नाही, त्याच्या मित्राने मारले एवढंच माहिती आहे। फिर्यादीने उसे पकडने की कोशिश की तो उसके हात पर भी चाकू से वार किए। नंदनवन पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक बाडगनगर या एरियामध्ये राहणारे एक कुटुंब आहे, त्यांच्या मुलाच्या ओळखीचा एक इसम होता, तो काल आलेला होता घरी, पण तो मुलगा झोपलेला असल्यामुळे त्याला परत पाठवलं होतं। तर त्यानंतर आज तो मुलाने त्या फॅमिलीत सुद्धा आल्यानंतर त्यांना कालचा राग मनात ठेवून मुलाला भेटून दिले नाही, या कारणास्तव त्यांनी डायरेक्ट घरात गेल्यानंतर त्या महिलेच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार केला आणि गंभीर जखमी केलं। गंभीर जखमी झाल्यानंतर मुलाला ते आवाज ऐकू आला आईचा, आणि तो नंतर तो बाहेर आल्यानंतर त्याला आईला वाचवण्याची झटापट केली आणि नंतर तो पळून गेला आरोपी। त्यानंतर मुलांनी आईला मेडिकलमध्ये हॉस्पिटलाइज केलं, तर त्या ठिकाणी डॉक्टरांनी डेथ घोषित केलेला आहे आणि त्याच्या आरोपीचा आणि बाकीच्या याचा गुन्ह्याचा तपास चालू आहे। गुन्हा नोंदून बाकीचे जे आहेत कारवाई त्याच्यावर कठोर कारवाई। सुशीला को अस्पताल ले जाया गया, वहां डॉक्टर ने सुशीला को मृत घोषित किया है। नवीन अशोक मुळे की फिरियाद पर गुनाह दर्ज किया गया है। पुलिस आगे की जांच में जुटी है। कैमरा पर्सन वीरेंद्र खोबरागड़े के साथ क्षितिजा देशमुख की रिपोर्ट, इनबीसीएन न्यूज नागपुर।